लिटर दूध घेतलंय कढईमध्ये, पाणी नाही टाकायचं. आणि हे दुधाचं तुम्हाला पहिलं सांगते, हे 1 लिटर दूध आहे ना, हे अर्धा लिटर होईपर्यंत आहे ना आपल्याला गरम गॅसवर आटवून घ्यायचं आहे दूध. म्हणजे मी गॅस फास्ट करून आहे ना ते मी आटवून घेणार आहे दूध. म्हणजे 1 लिटरचं अर्धा लिटर होईपर्यंत आटवायचं आहे. ते मी तुम्हाला किती मिनिटं लागतात ना आटवायला ते पण मी सांगते. आणि त्याच्यासाठी आहे ना हे पिस्ता आहेत थोडेसे, हे काजू आहे 4-5, आणि हे बदाम आहेत 5-6 7 बदाम आहेत. त्यासाठी ही अर्धी वाटी साखर घेतली आहे. कारण का माहिती आहे, दूध 1 लिटर आहे ना ते अर्धा लिटर होणार आहे. त्याच्यासाठी आहे ना चवीपुरती आपण गोड लागेल एवढी साखर घ्यायची. म्हणजे मी अर्धी वाटी घेतली आहे. आणि वेलची जायफळ पावडर हे जे आहे ना हे सर्व आहे ना तुकडे तुकडे करून घ्यायचे आहे. छोटे छोटे पीस बनवून घ्यायचे आहे करून सुरीनी. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवते आणि दूध आटवून घेते. गॅस पेटवला आहे. आता हे तुम्हाला आहे ना फास्ट गॅसवर आहे ना हे दूध किती मिनिटं आटायला लागतात ना ते मी दाखवते. दूध मस्त आटलंय बघा. 22 मिनिटं मी बरोबर फास्ट गॅस करून आहे ना हलवत होते, असं सारखं ढवळत होती. अशी वरती मलाई चिपकते ना ती पण अशी सारखी काढत राहायची खाली अशी. बरोबर 22 मिनिटं मी हलवत होते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी गॅस बारीक करते थोडा आणि त्याच्यामध्ये साखर टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी काजू बदाम पिस्ता टाकते. हे तर मस्त साखर विरघळेपर्यंत आहे ना चांगलं ढवळीत राहायचा. ही वरती जी मलाई चिपकलेली आहे ना ती सगळी अशी काढून घ्यायची. कलर पण छान आलाय. अजून तुम्हाला असं थोडा कलर पाहिजे असेल ना तर अशी चिमटीवर आहे ना अशी 1 चिमटीवर अशी हलत टाकायची. आपल्याला केसर भेटला तर केसर सुद्धा टाकू शकता. आता हे ना 2 मिनिटं मी शिजायला देते आणि तुम्हाला काढून दाखवते. आपली मस्त एकदम बासुंदी तयार छान झालेली आहे. आता मी तुम्हाला आहे ना गॅस बंद करून थंड करून काढून दाखवते. अशी घट्ट करायची. आपली मस्त बासुंदी तयार झालेली आहे. आता तुम्हाला मँगोची बासुंदी दाखवते. यात आंब्याची फोडं आहेत ना पहिली वाटीत कापून टाकायची. आता मँगोवर आपण आहे ना ही बासुंदी सोडायची अशी. ही आपली मँगोची बासुंदी. ही आपली मँगोची बासुंदी एकदम मस्त रेडी तयार झालेली आहे. ही आपली साधी बासुंदी एकदम मस्त रेडी झालेली आहे, छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा मस्त. ही आपली मँगोची बासुंदी आणि ही आपली साधी बासुंदी एकदम मस्त रेडी तयार झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.